14 ऑगस्ट 1947 रोजी फाळणी होऊन मगच 15 ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून आपण सर्वजण भारत मातेच्या फाळणीचे शल्य उराशी बाळगून दरवर्षी हा स्वातंत्र्य दिन साजरा करीत असतो. अखंड भारत हे आमच्या हृदयातील एक सुंदर स्वप्न आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते, चला मिळालेल्या स्वातंत्र्याचा पुरेपूर उपयोग करून आपण सर्वांनी भारताला सर्वच क्षेत्रात सामर्थ्यवान बनवूया. त्या सामर्थ्याच्या आधारावर आपण अखंड भारताचे स्वप्न साकार करूया. भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते, आज आपण खऱ्या अर्थाने 900 वर्षांनंतर स्वतंत्र झालो. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद श्री सोमनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या प्रसंगी म्हणाले, आज आपण 1000 वर्षांचा कलंक पुसून काढला आहे. या तीनही राष्ट्रपुरुषांनी व्यक्त केलेल्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर देशाने आजपर्यंत केलेल्या वाटचालीचा, प्रगतीचा संक्षिप्तपणे आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल की खरंच आपली वाटचाल अखंड भारताच्या दिशेने होत आहे. 15 ऑगस्ट 1947 साली खंडित भारत उभा राहिला. त्याच वर्षी आपण परमाणु संशोधनाचा पाया घातला. पुढे भारतीय शास्त्रज्ञांनी अणुबॉम्बची साखळी उभारली. कृषी क्षेत्रात नवनवे संशोधन केले, हरित क्रांती केली, विज्ञानाच्या विविध क्षेत्रात प्रगती केली, जेट इंजिने बनवली. जगात इतरांच्या तुलनेत कमीत कमी खर्चात मंगळावरच्या स्वारीने तर संपूर्ण विश्व चकित झाले. संरक्षण सिद्धतेतही आपण फार मोठा पल्ला गाठला. भारत गुणवत्तेने उत्कृष्ट असे रणगाडे, शस्त्रास्त्रे बनवून त्याची विक्री करीत आहे. अशाच प्रकारे राष्ट्रजीवनाच्या सर्वच क्षेत्रात भारताने प्रगती केली. याच पार्श्वभूमीवर आपल्या राष्ट्रपुरुषांपासून प्रेरणा घेऊन त्यांचा आदर्श समोर ठेवून विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळोवेळी चीन, पाकिस्तानला त्यांची जागा दाखवली. अखंड भारताच्या मार्गातील मोठा अडसर असलेले 370 कलम व तिहेरी तलाक रद्द केला. याचप्रमाणे भविष्यात पाकव्याप्त काश्मीर आणि चीनने बळकावलेला भूभाग परत मिळवला तर आश्चर्य वाटायला नको. सर्वात सुवर्ण क्षण म्हणजे 5 ऑगस्टला केलेली श्रीराम मंदिराची पायाभरणी. या सामर्थ्याच्या आधारे जागतिक पातळीवर भारताचे नाव अग्रक्रमाने आणि आदराने घेतले जात आहे. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा होत आहे. संपूर्ण विश्व आज भारताकडे मोठ्या आशेने आणि विश्वासाने मार्गदर्शक जगद्गुरू भारत या नात्याने बघत आहे. जगद्गुरू भारत हा बहुमान प्राप्त होईल यात शंका नाहीच, परंतु त्यासाठी भारत अखंड होणे हे विश्व शांततेसाठी आवश्यक आहे. विश्वसंवाद केंद्र मुंबईचे पुढील व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा.